नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मराठी फोडणी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत मार्केटमध्ये मिळतो तसा अगदी खमंग बेसनाचा ढोकळा, तोही अगदी सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार। कधी कधी काय होतं, कळत नकळत काही चुका घडतात व त्यामुळे आपला ढोकळा कधी फुगतच नाही तर कधी आतून कच्चा राहतो। कधी कधी तो इतका कोरडा बनतो व घशात अडकल्यासारखं वाटतं। असे होऊ नये म्हणून काय करायचं, अगदी परफेक्ट ढोकळा कसा बनवायचा यासाठी मी काही टिप्स व ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे। चला तर मग आपण ढोकळा बनवूया। यासाठी प्रथम आपण 1 कप बेसन पीठ छान चाळून घेणार आहोत। त्यामध्ये घालूया 1.5 टेबलस्पून बारीक रवा। रवा घातल्यामुळे ढोकळा छान जाळीदार होतो व घशात अडकल्यासारखा होत नाही। यामध्ये आता आपण 2 टेबलस्पून व्हिनेगर घालणार आहोत। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही 1 लिंबाचा रस घालू शकता। चवीनुसार मीठ व 2 टेबलस्पून साखर घालून घेणार आहोत। तसेच 2 टेबलस्पून तेल आपण यामध्ये घालून घेणार आहोत। हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करत आपण यातील गुठळ्या छान मोडून घेणार आहोत। एकाच डायरेक्शनमध्ये फेटत फेटत आपण सर्व गुठळ्या मोडून घेणार आहोत। आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे। या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकताय। जर बॅटर पातळ झालं तर ढोकळा वरून फुगतो पण आतून कच्चा राहतो। बॅटर जर घट्ट झालं तर ढोकळा घशात अडकल्यासारखा होतो। त्यामुळे आपल्याला परफेक्ट कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। आता आपण हे पीठ 15 ते 20 मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहोत। आपलं बॅटर छान भिजत आहे तोपर्यंत आपण एका केक टिनला ग्रीस करून घेणार आहोत। तुम्ही कुकरच्या डब्याचाही वापर करू शकता। 15 ते 20 मिनिटं झालेले आहे। आपलं बॅटर छान भिजलेलं आहे। आपण परत एकदा याला फेटून घेऊ। फेटताना आपल्याला एकाच दिशेने फेटावायचे आहे जेणेकरून त्यातील हवा बाहेर येणार नाही। आता आपण यामध्ये 1 चमचा इनो घालून घेणार आहोत व तो छान ॲक्टिवेट व्हावा म्हणून यावर आपण थोडंसं पाणी सोडणार आहोत। आता ही प्रोसेस आपल्याला अतिशय फास्ट करावायची आहे। इनो घातल्यामुळे आपलं बॅटर छान फ्लफी झालेलं आहे। हे बॅटर आता आपण एका डब्यामध्ये ओतून घेणार आहोत व या डब्याला टॅप करणार आहोत जेणेकरून त्यामध्ये हवेचे बुडबुडे राहणार नाही। आपण पीठ भिजत होतं तेव्हाच एका कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं। साधारण 2 ग्लास पाणी यामध्ये आपण ठेवलेलं होतं। यामध्ये आता आपण एक स्टँड ठेवून त्यावर हा केक टिनचा डबा ठेवून घेणार आहोत व एका झाकणाच्या सहाय्याने याला कव्हर करणार आहोत। मीडियम फ्लेमवर साधारण 15 ते 20 मिनिटं आपण याला ठेवणार आहोत। 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत। मधल्या भागामध्ये एक सुरी घालून आपण शिजले आहे का ते पाहणार आहोत। मधला भाग शिजायला वेळ लागतो त्यामुळे आपण सुरी मधल्या भागात घालून पाहणार आहोत। सुरीच्या टोकाला पीठ चिटकलेलं नाही म्हणजे आपला ढोकळा छान शिजलेला आहे। ढोकळा थंड झाल्यानंतर आपण डब्याच्या बाहेर काढणार आहोत। तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेणार आहोत। त्यासाठी एका पॅनमध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे। तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालून घेणार आहोत। मोहरी छान तडतडू द्यावायची आहे। मोहरी कच्ची राहिली तर ती कडवट लागते त्यामुळे ती छान तडतडू देणार आहोत। आता यामध्ये आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून तसेच 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत। तसेच अर्धा कप पाणी घालणार आहोत व 2 टेबलस्पून साखर घालून घेणार आहोत। तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी किंवा जास्त घालू शकता। तसेच अगदी चिमूटभर मीठ आपण यामध्ये घालणार आहोत व ही फोडणी 2 ते 3 मिनिट छान उकळू देणार आहोत जेणेकरून कढीपत्त्याचा छान स्वाद त्यामध्ये उतरेल। आता ढोकळा छान थंड झालेला आहे। त्याच्या कडा आता आपण प्रथम सोडून घेऊ व एका प्लेटवर उलट करून आपण हा डबा थोडासा टॅप करणार आहोत। पाहू शकताय अगदी अलगद आपला ढोकळा बाहेर आलेला आहे। आपला ढोकळा छान फुगलेला आहे। जाळीही त्याला छान आलेली आहे।
आता आपण हा ढोकळा कट करून घेणार आहोत। ढोकळा थंड झाल्यानंतरच तो कट करायचा, नाहीतर तो सुरीला चिटकतो। आपला ढोकळा छान फुगलेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे, तसेच त्याला जाळीही छान सुटलेली आहे। आता आपण हे पीसेस थोडेसे सेपरेट करून घेणार आहोत व त्यावर फोडणी घालून घेणार आहोत, जेणेकरून पाणी आतपर्यंत मुरेल व ढोकळा चवीला एकसारखा व छान लागेल। तयार आहे मार्केटसारखा खमंग जाळीदार परफेक्ट ढोकळा। तर तुम्हीही एकदा या पद्धतीने ढोकळा नक्की तयार करून पहा व कसा झाला हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका। तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा। भेटूयात तर एका नव्या रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।